नमस्कार, स्वप्नील लॉ ट्युटरमध्ये मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण फिल हा ऑप्शन्स बघणार आहोत. तर फिलमध्ये आपल्याला डाऊन, राईट, अप आणि लेफ्ट हे ऑप्शन्स अवेलेबल आहेत. त्यानंतर ॲक्रॉस वर्कशीट, सिरीज, जस्टिफाय आणि फ्लॅश फिल एवढेच आपलं ऑप्शन अवेलेबल आहेत. तर आपण आधी शीट टू सिलेक्ट करून घेऊयात, थोडी झूम करून घेऊया. आता फिल करताना मला एखादा नंबर समजा फिल करायचा तो कसा करायचा आहे आपण बघू. तर मी ते नंबर 2 ॲड करून घेतलेला आहे. आता हा 2 नंबर मला फिल करायचं म्हणजे लेफ्टला, राईटला, अप आणि डाऊन. तर तो कसा करायचा आपण बघूयात. तर बघा, सिलेक्ट करून घेऊयात जेवढ्या सेल्स आपल्याला हव्यात तेवढ्या. त्यानंतर राईटवर क्लिक करू. तर बघा, ह्या माझ्या राईटला जेवढा सेल मी सिलेक्ट केला होता त्या राईटला माझ्या सिलेक्ट झालेला आहे. त्यानंतर आपल्याला आता लेफ्टला करायचं, तर लेफ्टला जेवढ्या सेल्समध्ये आपल्याला तो नंबर फिल करायचा तो सिलेक्ट करून घेऊयात. त्यानंतर फिलमध्ये जाऊन आपण लेफ्टवर क्लिक करू. बघा, लेफ्ट. तर लेफ्टवर क्लिक केल्यानंतर तो लेफ्टला माझा नंबर जेवढ्या सेलमध्ये हवा होता तेवढ्या सेलमध्ये तो ऑटोमॅटिकली फिल झालेला आहे. त्यानंतर अपला पण आपण सिलेक्ट करून घेऊयात आणि अप म्हणून अप फिल म्हणून क्लिक करूयात. बघा, अपवर माझा झाला आहे. सेम तसंच डाऊनसाठी जेवढ्या सेल्समध्ये हव्या तेवढ्या सेल्स सिलेक्ट करून घ्यायच्या आणि तो ऑप्शन डाऊन आहे तर डाऊन करून घ्यायच्यात. अशा प्रकारे आपण लेफ्ट, राईट, अप आणि डाऊन फिल करू शकतो. तर बघा, फिल ऑप्शनच्या याच्यामध्ये आपल्याला डाऊन असेल तर डाऊन, राईटला असेल तर राईट सेल्समध्ये अप सेल जेवढ्या सिलेक्ट केल्या तेवढ्या आणि लेफ्टमध्ये जेवढ्या सिलेक्ट केल्या तेवढ्या सेल्समध्ये आपला नंबर फिल होऊन जाईल. त्यानंतर आपल्याला ॲक्रॉस वर्कशीट कसं फिल करायचं ते आपल्याला बघायचं आहे. तर ॲक्रॉस वर्कशीट फिल करताना काय होतं तर बघा, कधी कधी ऑप्शन्स आपल्याला अवेलेबल राहत नाहीत. तर बघा, ही माझी वर्कशीट आहे. आता मला फिल करायचं असल्यामुळे जेवढं काही मला सिलेक्ट करावं लागेल एरिया, जो एरिया मला फिल करायचा आहे तो. तर बघा, इथे ॲक्रॉस वर्कशीट मला अवेलेबल नाही आहे. त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, आधी जो आपल्याला म्हणजे घ्यायचा आहे सेम टू सेम पार्ट, तो तेवढा पार्ट आपण सिलेक्ट करून घ्या. तर मी एवढा पार्ट सिलेक्ट केलेला आहे. एवढा पार्ट सिलेक्ट केल्यानंतर ज्या वर्कशीटमध्ये फिल करायचं ती वर्कशीट शिफ्ट दाबून सिलेक्ट करायची. तर बघा, इथे मी शिफ्ट दाबून शीट टू सिलेक्ट केली आहे. त्यानंतर बघा, आपल्याला ॲक्रॉस वर्कशीट अवेलेबल झालेलं आहे. याच्यावर आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला ऑप्शन्स येतील ऑल, कंटेंट्स आणि फॉर्मॅट. तर फॉर्मॅट हवा असेल तर फॉर्मॅट आता आपण ऑल करूया आणि ओके करूया. तर जेवढा मी सिलेक्ट केला होता ना एरिया, तो माझा शीट टूमध्ये बघा इथे फिल झालेला आहे. म्हणजे कॉपी पेस्ट केल्यासारखं इथे आलेलं आहे विथ फॉर्मॅट. ठीक आहे, तर आपण परत एक शीट ॲड करून घेऊयात. त्यानंतर बघा, शीट 1वर क्लिक केल्यानंतर आपण जेवढा एरिया आपल्याला हवा आहे तेवढा एरिया परत एकदा सिलेक्ट करून घेऊयात. एरिया मी सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर फिलवर क्लिक करून शिफ्टवर क्लिक करून शीट 3 मी सिलेक्ट केली. त्यानंतर फ्लिपवर क्लिक करून ॲक्रॉस वर्कशीट मी क्लिक करते. आता बघा, मला समजा फक्त फॉर्मॅट हवं असेल तर मी फॉर्मॅटवर क्लिक करील. तर माझा फक्त फॉर्मॅट इथे फिल झालेला आहे, म्हणजे कॉपी पेस्ट फक्त फॉर्मॅट झालेला आहे माझा. बघा, अशा प्रकारे फक्त फॉर्मॅट आले, इथे टेक्स्ट आलेले नाही आहेत कारण की मी फॉर्मॅटमध्ये क्लिक केलं होतं. त्यानंतर परत एकदा आपण बघूयात. परत एकदा आपण एक शीट ॲड करून घेऊयात. शीट 4 इथे ॲड झालेली आहे. त्यानंतर परत आपण बॅक टू आपल्या शीट 1वर जाऊ. शीट 1वर गेल्यानंतर इथे बघा, परत एकदा जो एरिया आपल्याला हवा आहे तो आपण सिलेक्ट करून घेऊयात. आता एवढे एरिया मी सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर फिल ऑप्शनवर क्लिक करून बघा, इथे ऑप्शन्स अवेलेबल नाही कारण की आपण शीट सिलेक्ट केली नाही आहे. तर आपण शिफ्ट दाबून सीट आपली सिलेक्ट करून घेऊयात. बघा, आज पण आलेलं नाही आहे. शिफ्ट दाबून आपण एकदा शीट 4 सिलेक्ट करूयात. बघा, सिलेक्ट झालेली आहे. बघा, कलर त्याचा चेंज झाला आहे. त्यानंतर ॲक्रॉस वर्कशीटवर क्लिक केल्यानंतर आता आपण फॉर्मॅटवर क्लिक करूयात. कंटेंट्स घेऊन बघूयात आपण एकदा. कंटेंट्सला ओके करू. तर फक्त आपले कंटेंट्स जे आहेत ना ते आपल्याला इथे दिसतील. बघा, फक्त इथे कंटेंट्स म्हणजे फक्त टेक्स्ट आलेले, याचा फॉर्मॅट आपल्याला दिसत नाही आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ज्या प्रकारामध्ये आपल्याला कॉपी पेस्ट करायचं असेल तर आपण तो करू शकतो. बघा, इथे फक्त आपले कंटेंट्स दिसत आहेत. त्यानंतर आपण परत एकदा आता बघा, परत हे मी पूर्ण सिलेक्ट केलेलं आहे. सिलेक्ट केल्यानंतर शिफ्ट दाबून मी शीट 3 सिलेक्ट केली आहे, शीट 2 सिलेक्ट केली आहे आणि त्यानंतर परत ॲक्रॉस वर्कशीट करून फॉर्मॅट घेतला आहे. बघा, फॉर्मॅट माझा पूर्णच्या पूर्ण इथे आलेला आहे. बघा, म्हणजे आपल्या आधी फक्त टेक्स्ट दिसत होते, आता आपला फॉर्मॅट त्याला अप्लाय झालेला आहे ऑटोमॅटिकली. तर अशा प्रकारे आपण फिल ऑप्शनचा यूज करू शकतो. बघा, ॲक्रॉस वर्कशीट आणि सिरीज. तर अशा प्रकारे आपण फिल ऑप्शनचा यूज करू शकतो. परत एकदा अंडू करून घेते. शीट 3मध्ये आपला फॉर्मॅट आलेला होता, आपण फक्त फॉर्मॅट सिलेक्ट केला होता. तर अशा प्रकारे आपण सिरीज वर्कशीट सिरीजचा यूज करू शकतो. पण त्यासाठी आपल्याला शिफ्ट दाबून ती शीट आधी सिलेक्ट करावं लागेल, तेव्हाच आपल्या ॲक्रॉस वर्कशीट अवेलेबल. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण सिरीजचा कसा यूज करायचा ते बघणार आहोत. धन्यवाद.